आता आपण एक नवीन प्रथा काढूया. काय बोलायचं माहितीये काय? बर्थडे आहे भावाचा, जल्लोष सारा गावाचा. परत बर्थडे आहे भावाचा, जल्लोष सारा गावाचा. हा असं कशी एनर्जी येते आतून. झोप नाही झाली बर्थडे माझ्या जाऊयाचा. तुम्ही म्हणा पुढे या. चष्मा लावते. थोडंच लावून जायचंय ना. हा नाहीतर मला फ्री एंट्री देतील बघूनच. आम्ही चाललोय अनलिमिटेडला. सोन्यासारखा राहा आणि सोना घालत राहा. सोना कधी घातलाच नाही, लहानपणी घातला असेल तेवढाच. आज बर्थडे आहे, आज पूर्ण फोकस माझ्याकडे द्या. तुझ्याकडेच आहे. हा तर जावा आपल्याला माझ्या कोणत्याही बॉडी अंगावर तुम्हाला एकही सोना दिसणार नाही, कारण मला काही घालायला आवडत नाही. होय पण चावतं ते चावतं मला. थोडस वाईट कर. चॉकलेट ना. हो वाव. आज आपला बर्थडे आहे. आता ऑप्शन झाल्यावरती माझं ऑप्शन म्हणजे काय, किती बोली काय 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 आहे ऑप्शन. ऑप्शन औक्षण ऑप्शन बोला बोला. बर्थडे माझ्या पोराचा, जल्लोष सारा गावाचा. तुम्ही त्याला हे करा, बोला त्याला, हे द्या, वरदान द्या, काहीतरी बोला. आम्हाला वरदान, तुम्हाला माहिती काय माझ्या पाठी एक वरदान आहे. एक वरदान मला भरपूर आवडला की तू कधी उपाशी राहणार नाही. आई शाबाश. पैसेच नको मला, पैसे पण नसले तरी चालते, उपाशी राहणार नाही. हा कधी चांगला वरदान आहे. बरोबर आहे ना. परत हवा. अरे अनलिमिटेड खायचं आहे तिकडे आपल्याला. थोडस वाईट कर. आता काय तुम्ही, आता तुम्ही काय म्हणणार? बर्थडे आहे जावयाचा, बर्थडे आहे जावयाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. आशीर्वाद दिलेला आहे. आशीर्वाद बाबा. आता गावाला बोलव काय पुन्हा. तिळा लावते जावयाला. आता मला वाटतं फ्री एंट्री देणार आहे, मला वाटतं तिकडे टिक्का बिक्का बघून. स्वामीजी कृपा असावी आमच्यावर सर्वांवरती. आता आम्ही अनलिमिटेड खायला जातोय. कुठे जातोय ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. ओके. आणि मी बघा आज काय घातलंय. कॉर्ड सेट. छान वाटतंय ना. छान वाटतंय. मस्त ना. चला आता आम्ही चाललो आहे अनलिमिटेड खायला. कुठे आहे ते तुम्हाला दाखवू आणि काय काय मिळतंय ते सुद्धा दाखवू. आम्ही चौघत नाही, अजून 2 जण ऍड होणार आहेत. तर टोटल आम्ही 6 जण आहेत खायला. पार्टी तर झालीच पाहिजे ना. घरी आपण वरण भात तर नेहमीच खातो. आज तर भावाचा बर्थडे आहे ना, मग गावात जल्लोष. हा मग छोटा बोलतोय. जल्लोष तर झाला पाहिजे ना, मोठा एकदम. चला जाऊया अनलिमिटेड खायला. आणि दुपारी मी कमी खाल्लेला आहे. मी बाहेर होतो, पण हे माहित नाही ह्यांनी काय खाल्लं नाही. डाळ भात दुपारी खाल्लेला आणि नंतर तू आलास ना, मग नंतर मी बोला भूक लागली थोडंच खाल्लेलं. हा चला आता आपल्याला 7 वाजता आपण निघतोय. 1 तास लागतील आपल्याला पोचायला. चला मस्तपैकी डिनर झालेलं आहे. तुम्हाला सर्व दाखवलं. तुम्ही असं सर्व व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे आहे, पुढे बघा या. आता फक्त काय कर मध्ये इकडे हात लावा बघा. गरम पाणी नाही, इकडे हात लावा. इकडे याला हात लावा. करंट नाही होत बघा ना. इकडे खाली हात लावा. किती फ्रेश वाटतं, एकदम मस्त. आणि आम्ही एकदम रेडी आहे आता निघायला त्र्यंबकेश्वरला. ओके. या घराचे जे
म्हणजे जे जे रूम दाखवायचे राहिले ते मी तुम्हाला दाखवतो. पहिले आपले दोन्ही आई आंघोळ करून बाहेर येऊ दे. ओके. आणि मी तुम्हाला सांगतो कुठेही असलो जर गॅस प्रोव्हाइडेड असतील तर मी गरम पाणी करून पितो. हे बघा इथे मी टोप ठेवलं आहे गरम पाणी. ओके. तर तुम्ही पण सकाळी सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिया आणि 10 डीप ब्रिथिंग करा. मला इकडून ना दाखवलं आपण हे बघा कसं बनवलं तुम्ही. हे आहे कार्पेट आहेत आपले. चला या पटकन. बघा आम्ही लाईट्स बीट एक्स्ट्रा लावून ठेवले. चेकआउटची वेळ झालेली आहे तरी आम्ही पण नाही गेलो आणि तुम्हाला पण नाही दाखवलं. आपलं एकदा रूममध्ये चेक करूया कुठे काय राहिलेलं नाही आहे ना आपलं. ओके सर्व व्यवस्थित आहे ना. हे कोणाचं आहे ते काय नाही टॅग ह्याच्या खाली बघायचं. हे बघितलं नाही ना. आणि मस्तपैकी आम्ही जॅकोझी आम्ही मस्त यूज केलेला आहे बघा. बटणं सर्व आम्ही बंद केलेले. इथे काय ना हां चल हे पाहिजे टिश्यू पाहिजे नको तेवढे. चला आता मेन हे बघा. इथे जाऊन बघा ना जरा इकडे जाऊन. तर मग हे साईडला घेऊया आपण. इथे जावा तिथे जावा तिथे जाऊन बघा. हे टायर हे कसं वाटतं बाल्कनी त्यांची. आपली गाडी दिसते की नाही. वा वा वा. मी ह्याच्यावर बसलो होतो सकाळी. बसून बघा. सब एक्सपिरियन्स लेणे का. सर्व एक्सपिरियन्स घ्यायचं मस्तपैकी. हा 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 रिलॅक्स. असा वीकेंड असा पाहिजे आणि अशी जागा पाहिजे रिलॅक्स टाइम. आणि कोणीतरी जेवण बनवून आणून दिला पाहिजे. असं समोर बघून इथे पूल बिल सर्व आपली गाडी आहे. गाडी पॅक झालेली आहे सर्व व्यवस्थित. थँक्यू. चला आता मेन सर्वात टेरेस कोणीच नाही बघितलेला पण यूजच नाही केला. बघितलंच नाही. चलो टेरेस देखने को चलो. टेरेस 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 टेरेस. ग्लास काहीतरी त्यांचं नाव दिलं. हे लाईट गेली. ओ माय गॉड. ओ वाव मस्त आहे ना एकदम. ओपन एअर मध्ये. फक्त इथे एसी नाही आहे पण ओके आहे मस्त. छान आहे ना. 2 आणि 1 तिसरा बेड. आणि समोर बघा इकडे बसायला पण आहे. खाली बघा ओला आहे का. नाही ओला नाही सुक्का आहे. जरा बसूया आपण फोटो काढूया. फोटो हाँ हाँ. क्या चाहिए ऑर्डर क्या दूँ. क्या ऑर्डर चाहिए. ये क्या बोलते हैं मशरूम फ्राइड राइस. आणि चला चलो अभी बसो क्या ऑर्डर खत्म. इथून पूल दिसतोय बघ. आज तो बघ. चला विलाचा ब्लॉग इथे एंड करतो. बाय बाय. बघा त्र्यंबकेश्वर आता फक्त 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. पाठी सिनेरी बघा. वाव एकदम मस्त एकदम छान. हे ग्रास असे मोठे आहेत पण लांबून असे ते छोटे छोटे वाटतात बघा. किती मस्त वाटतं ते सर्व. लिया ना वीडियो. इसके कैमरा में आएगा ना. आता आपण कुठे आलेलो आहे बघा. त्र्यंबकेश्वर मंदिर. आम्ही पहिला पण आलेलो पण आता परत आलो.
चला या चालत चला. गर्दी नाही आज, गर्दी नाही आहे. चलो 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 चलो. बघा आता हे तुम्हाला प्रॉपर दाखवतोय बघा कसं जातात कसं. आणि सर्व झिगझॅग आहे. येस बरोबर आहे. झिगझॅग झिगझॅग आहे सर्व झिगझॅग. काजल झिगझॅग हे हा मारला टर्न टन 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 मारायचा. काजल कुठे आहे तू? किती राऊंड आहे हे? भरपूर राऊंड आहे सर्व. तर समोर बघा काय लिहिलं आहे, श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट. आता केवढी लाईन आहे ती बघा. आणि तिकडे तिकडे लाईन बघ किती आहे. महादेव बोले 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 महादेव महादेव. किती लाईन आहे बघा एवढी मोठी. आपल्याला किती वेळ झाला इकडे? 12:40ला सुरू केले होते, आता 2:40 झाले. 2 तास लाईनीत आहेत. बसायला पण दिलेलं आहे बघा. असं बसायचं उपाय. मम्मी बघा इकडे. ज्यांना नाही जमत त्यांनी VIP लाईन मधून जायचं. बरोबर आहे ना? काजल आता ते समोर दिसतंय तुला A1 दिसतंय A1. आता आपण A1 ला किती तासांनी पोहोचलो? 2.5 तासांनी. असे A1 A2 A3 A4 असे A8 आहेत. हां मग लाईनीत घुसायच्या अगोदर जेवून या. पिंड्या किती आहेत बघ ना यांच्याकडे, वेगवेगळे. आणि तिथे शंख आहेत त्यांच्याकडे. आशीर्वाद ले खड़ा होके बेटा. ए बच्चा ए बघा. भोलेनाथ तेरा परिवार सुखी रहे बेटा. क्या है काजी ताई जरा बाजूला एवढा